असं वाटत नाही की या टीमची ही पहिली फिल्म आहे. क्या बात आहे, कमाल. म्हणजे विषय हार्डच करून टाकला ह्या कोल्हापूरकरांनी. अर्थात पर्णचा चित्रपट आहे, त्यामुळे मला विशेष एक्साइटमेंट होती. सर्व प्रेक्षकांनी चित्रपट गृहामध्ये जाऊन बघावा. विषय हार्ड करून टाकला आहे सुमितने. नमस्कार, मी आत्ताच विषय हार्टचा स्पेशल शो बघितला आणि असं वाटत नाही की या टीमची ही पहिली फिल्म आहे. सुमितचं मनापासून अभिनंदन. पर्णनी फार सुंदर काम केलं आहे. सगळ्यांचीच कामं खरं तर चांगले आहेत आणि यामध्ये मला बरेच माहीत नसलेले ॲक्टर्स बघायला मिळाले. खूप छान कन्व्हिक्शननी केलेली फिल्म होती, त्यामुळे अत्यंत कौतुक वाटलं. सगळ्या टीमचं खूप मनापासून अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्रभर सिनेमा प्रदर्शित होतो आहे, तुम्हाला शक्य असेल तर जवळच्या थिएटरमध्ये जाऊन सिनेमा नक्की बघा अशी प्रेक्षकांना मी मनापासून विनंती करेन. थँक्यू आणि ऑल द बेस्ट. नमस्कार. येस, आत्ता जस्ट मी विषय हार्ड बघून आलो आहे आणि नावाप्रमाणे विषय हार्ड झालेला आहे. सगळ्यांची कामं अतिशय सुंदर आहेत. अर्थात पर्णचा चित्रपट आहे, त्यामुळे मला विशेष एक्साइटमेंट होतीच आणि त्यामुळे पहिला शो बघायला सगळेजण आलेत मित्रमंडळी, याचाही खूप आनंद आहे. सगळ्यांची कामं मला आवडली. पोलीस पाटील यांची भूमिका ज्यांनी केली आहे, त्यांना तर म्हणजे पूर्ण काय आपण म्हणूया, एक कडकडून मिठी. ते इथे आले असतील तर भेटतो, पण सगळ्यांनी आवर्जून बघा विषय हार्ड. क्या बात आहे, कमाल. म्हणजे विषय हार्डच करून टाकला ह्या कोल्हापूरकरांनी. फारच धमाल एंटरटेनिंग चित्रपट. आणि कोविडमधलं लॉकडाऊन आणि त्या लॉकडाऊनमध्ये असंही काही होऊ शकतं हे इमॅजिनही केलं नव्हतं. आणि इतका अप्रतिम प्रयत्न आहे. सुमितला हॅट्स ऑफ आहेत, त्याचा पहिला चित्रपट आहे अभिनेता म्हणून, दिग्दर्शक म्हणून, असं वाटलंच नाही. आणि माझी अगदी लाडकी मैत्रीण पर्ण पेठे, ती प्रत्येक चित्रपटातच अत्यंत जीव ओतून काम करत असते, त्याप्रमाणे तिने जी जा लगा के हा चित्रपट केला आहे. अत्यंत मनापासून ह्या सगळ्यांनी चित्रपट केला आहे हे क्षणोक्षणी जाणवतं. सो संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला सगळ्यांनाही मनापासून विनंती, आपल्या जवळच्या चित्रपटगृहात नक्की बघा विषय हार्ड. खूप भारी आहे, लई भारी आहे. म्हणजे खरं तर विषय हार्ड फिल्म आहे आणि जसं नाव आहे त्याप्रमाणेच फिल्म बनवलेली आहे. आणि मला खूप प्राऊड फील होतं की एक तर कोल्हापूरची फिल्म आहे, त्यात माझ्या मित्राची म्हणजे सुमितची फिल्म आहे. आणि सुमितनी खूप कमाल काम केलं आहे आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो आहे की त्यानेच राईट केलेली आहे फिल्म. आणि प्रोड्यूस पण त्यांनीच केलेली आहे, डिरेक्ट पण त्यांनीच केलेलं आहे, प्लस काम पण केलेलं आहे. त्यामुळे सगळंच एका व्यक्तीने केलेलं आहे, त्यामुळे भारी झाली आहे फिल्म. आणि बाकीचे जे सगळे कॅरेक्टर्स आहेत ते पण खूप कमाल झालं. म्हणजे मजा आली मला खूप बघायला फिल्म. आणि दुसरी गोष्ट, नेमका काय विषय हार्ड आहे हे बघायला माझ्या मते मजा येणार आहे लोकांना, की नेमका काय बाबा विषय हार्ड आहे संध्या आणि डॉलीचा. पण खूप छान दिसते आणि कोल्हापुरी खूप भारी बोलली आहे ती, त्यामुळे मजा येणार आहे. मला तर खूप मजा आली आहे आणि विषय हार्ड करून टाकला आहे सुमितने. आताच विषय हार्ड ही फिल्म बघितली. कोल्हापूरच्या चित्रकर्मीने एक खूप चांगला प्रयत्न केलेला आहे. मुख्य म्हणजे एखादा चित्रपट सुरू करून तो पूर्ण करणे आणि तो रिलीज करणे याच्यामध्ये एक खूप मोठी प्रोसेस असते आणि ती पूर्ण करून त्यांनी एक छान मनोरंजनात्मक चित्रपट तयार केलेला आहे, जो सर्व प्रेक्षकांनी चित्रपटगृहामध्ये जाऊन बघावा असं मी म्हणेन. आणि या चित्रपटात जे काही त्यांनी जो विषय मांडलेला आहे, एका कोरोना संदर्भातला एक जो आपल्या गेल्या 2-3 वर्षामध्ये येऊन गेलेली एक वाईट घटना होती, त्याच्या अनुषंगाने एक वेगळी लव्ह स्टोरी याच्यामध्ये बांधण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तो बराच यशस्वी झालेला आहे आणि सर्वांनी खूप छान काम केलेलं आहे. आपण सर्वांनी नक्कीच जाऊन हा प्रयत्न पाहावा अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.